नातं जोडून आपला ताणतणाव कमी करतात. निसर्गाच्या सानिध्यात माणसाला मनमोकळं वाटतं, त्याची सर्जनशीलता वाढते, ज्यामुळे निसर्ग हा मानवाचा मित्र आणि प्रेरणास्थान ठरतो. आणि आपल्या महाराष्ट्राला तर अतिशय थोर कवी परंपरा लाभलेली. अगदी वेदांपासून ज्ञानेश्वर, तुकाराम, जनाबाई ह्या संत कवींपासून ते कुसुमाग्रज, शारदा शेळके, कवी गिरीश, मंगेश माडगावकर, ते आजचे आसावरी काकडे, अश्वदेश महाजन, वैभव जोशी, किती नावं घ्यावीत. परंतु त्यातील एक सुपरिचित आणि अग्रगण्य नाव आहे बाकीबाब या टोपण नावाने सर्वश्रुत असलेले माननीय बाबू म्हणजेच बाळकृष्ण भगवंत बोरकर. कविवर्य बोरकरांच्या बहुतांश कविता निसर्ग कविता आहे. निसर्ग, त्यातूनही तो गोव्यातला निसर्ग. त्याच गोव्याच्या निसर्गाने त्यांना भुरळ घातली होती. निसर्गाच्या विविध रूपांचा काव्याविष्कार त्यांच्या कवितेत प्रकट होत असे. बालकवींसारखीच त्यांची निसर्ग कविता सहज, सुंदर, उत्स्फूर्त आणि उच्च दर्जाची होती. अक्षरगणवृत्त, मात्रा, जातीवृत्त ह्यावर बोरकरांचं प्रभुत्व होतं. त्यांचा शब्दभंडारही समृद्ध होतं. आपल्या नादमय रचनांनी बोरकरांनी काव्यरसिकांना मंत्रमुग्ध केलं होतं. गोव्याच्या नयन मनोहर निसर्ग सौंदर्याचा आविष्कार बाकीबाब असा करतात. माझ्या गोव्याच्या भूमीचा गड्या नारळ मधाचे, माझ्या गोव्याच्या भूमीचा गड्या नारळ मधाचे, गड्या कपाळ्यांमधून गटर फुटती दुधाचे. मराठी भाषा मुळात मधाळ आणि कोकणी तर हापूस आंब्यासाठी रसाळ. बोरकर खुद्द गोव्यातले, बोरीगावचे. साहजिकच भाषा कोकणी. बोरकरांनी त्यांच्या गोवन म्हणजेच कोकणी भाषेत अनेक कविता रचल्या. पोर्तुगीज भाषेतही त्यांनी विपुल लिखाण केले. त्यांची कोकणी भाषेतली एक कविता अशी आहे बघा. दाळमेच्या ताळेवरी वारं धोनका, दाळमेच्या ताळेवरी वारं धोनका, सपनेच्या जतन असे सांचे सनका, जांब करून तांबडे गुंज उगीच रुस नका, जांब करून तांबडे गुंज उगीच रुस नका, हात्यावर शनवसत खुशी उगीच हस नका. आणि ह्याच अर्थाची समान भाव पोचवणारी कविता त्यांनी मराठीत कशी रचली बघा. डाळिंबीची डहाळीशी नको वाऱ्यासवे झुलू, डाळिंबीची डहाळीशी नको वाऱ्यासवे झुलू, सदा फुलीच्या थाटात नको सांज वेळी फुलू, मऊ शुभ्र जांभावरी नको गुलालात रुसू, मऊ शुभ्र जांभावरी नको गुलालात रुसू, सोनं केतकीशी नको खुशी कुसवीच हसू, खुशी कुसवीच हसू. खरंच दोन्ही भाषांमध्ये ती तितकीच लयबद्ध आणि गोड वाटते. ती कुठेही भाषांतर केल्यासारखी वाटत नाही, पण नव्यानेच लिहिली आहे असं मात्र नक्की वाटतं. बोरकरांचं दोन्ही भाषांवरचं प्रभुत्व इथे दिसून येतं. ही कविता खरं तर बरीच मोठी आहे, 7 कडव्यांची, पण इथे उदाहरणादाखल त्यातली 2-2च कडवी घेतली आहेत. बोरकरांच्या निसर्ग कवितांपैकी बऱ्याच कविता निसर्गाला रूपक मानून मानवी जीवन मूल्यांवर भाष्य करणाऱ्या, मानवी जीवन आणि निसर्ग याची एक विलक्षण आणि नितांत सुंदर सांगड घालणाऱ्या. तर काही कवितांमधून त्यांनी निसर्गावरच मानवी भावभावनांचं आरोपण केलंय. ह्या कविता वाचताना ऐकताना आपल्या असं लक्षात येतं की बोरकरांना शब्दांशी खेळण्याचा आणि नवीन शब्द घडवण्याचा छंद होता. त्यांच्या क्षितिजी आले भरतेक या कवितेत बोरकर निसर्गालाच आपल्यासमोर मानवी रूपात उभं करतात. आता हेच बघा ना, क्षितिज आणि धरती यांच्या मिलनाची ही प्रेम कविता. या कवितेतील शब्दांना नुसतेच रंग नाही आहेत, तर गंध सुद्धा आहेत. प्रत्येक शब्द अगदी त्या त्या जागी चक्कर बसलेला, तोही अगदी अलगद, कुठेही कसरत नाही, जडपणा नाही, अगदी साधे सोपे वाटणारे शब्द, पण बोरकरांच्या प्रतिभेचा स्पर्श झाल्यामुळे ते पुन्हा त्या मोत्यांप्रमाणे चमकतात.
एकामागून एक असे हे शब्द सहजपणे धावत येतात आणि थेट आपल्या मनात शिरतात आणि मग मनाच्या क्षितिजावरही भरत येतं. क्षितिजी आले भरते ग, क्षितिजी आले भरते ग, घनात कुंकुम खिरते ग, झाले अंबर झुलते झुंबर, हवेत अत्तर तरते ग, क्षितिजी आले भरते ग, लाजण झाली धरती ग, लाजण झाली धरती ग, साजण काठावरती ग, पुन्हा तपान मनात गान, ओलावून थरथरते ग, क्षितिजी आले भरते ग, नाते आपले नाते ग, नाते आपले नाते ग, होऊनी ऋतुरस गाते ग, तृणात मोती जळात ज्योती, लावित आले परते ग, क्षितिजी आले भरते ग, क्षितिजी आले भरते ग. क्षितिजी आले भरते ग, अशी शब्दांची अक्षरांची गंमत त्यांच्या कवितांमधून दिसते. या क्षितिजी आले भरते ग, सरीवर सरी आल्या ग, तव नयनांचे दल हलले ग, अशा बोरकरांच्या अनेक कवितांमध्ये ग हे अक्षर आले. गेयता आणि लढीवाळपणा यासाठी या गचा त्यांनी वापर केलाय. पण हा ग वजा केला तरी त्यांच्या कवितांमधल्या यमकाला किंवा आशयाला काहीच बाधा येत नाही. या संदर्भात पु ल गमतीने म्हणायचे की बोरकरांना गची बाधा झाली आहे. तिकडे क्षितिजापर्यंत आकाशात रंगांची उधळण आणि इकडे म्हणजे पुढच्या कवितेत मला प्रेम भावनेचं उचंबळून येणं. तो अजून दूर काठावर आहे तरी तिचं ते मोहक लाजणं, ती उत्कटता, तो संकोच, जसं दवात ओलावलेल्या पानाचं कोवळ्या उन्हाच्या स्पर्शाने थरथरणं सुखावणं. बघा ना, आपल्या पाऊस श्रावणी ह्या कवितेत बोरकरांनी पावसाला प्रियकराची उपमा दिली आहे. श्रावणात अचानक येणाऱ्या पावसालाच त्यांनी प्रियकराच्या रूपात पाहिलंय. न बोलावता स्वतःहून आलेला प्रियकर जसा मनाला आश्चर्ययुक्त आनंद देऊन जातो तसाच आनंद श्रावणातल्या ह्या पावसामुळे सृष्टीला होतोय. आणि हा प्रियकर सुद्धा साधा सुद्धा नाही बरं का, तर जरतारी साज देऊन आलेला आहे. त्या सरीमध्ये ती प्रेयसी आपाद मस्त भिजतीये, नाचतीये आणि ती तर गोव्यातली प्रेयसी, म्हणजे तिचा अंगण समुद्र किनाराच असणार. त्या वाळू, त्या श्रावण सरीत तिची छान तंद्री लागली. बसल्या जागी सप्त सागर ओलांडून गेल्यासारखा अतीव आनंद तिच्या मनाला होतोय. आणि भर दुपारी सुद्धा माघातल्या चांदण्या रात्रीसारखी तिने ती दुपार सर्वांगाने उपभोगली. ह्या आनंदात ना तिला स्वतःचं भान उरलंय ना प्रियकराचं. माझ्या मते हा तिचा पाऊस, तिचा साजण म्हणजे कवीला सुचलेली कल्पना, प्रतिभा उर्मी असावी. त्यात भिजून चिंब झालेला, जगाचं आजूबाजूचं भान विसरलेला एखादा कवी आणि कल्पनेच्या निवांत निळ्या जळात कापरासारखी मंद तेवणारी कवीची कविता आहे. किंवा सगळी अधिक सुख भोगून झाल्यावर आलेली विरक्ती तर त्यातून दाखवायची नसेल ना. हो, असे नाही. पाऊस हा पृथ्वीचा प्रियकर आहे आणि एका कृतीच्या परमोच्च क्षणी ते जणू एकरूप झाले असं देखील ही कविता वाचताना वाटतं. कविता वाचताना रसिक त्याचा वेगवेगळ्या प्रकारे अर्थ लावूच शकतो, पण मला भावलेला समजलेला अर्थ हा असा आहे. संवेदनांना रसप्रसन्न करणारी अनुभूती मात्र ह्या कवितेमधून नक्कीच मिळते. पाऊस श्रावणी हसला बाई, पाऊस श्रावणी हसला बाई, लेऊन जरतारी साज, आपण होऊन साजण कसा अंगणी आला गे आज. आपाद भिजले आपाद लाजले, आपाद भिजले आपाद लाजले, वाजले सुरूंचे रान, पुढल्या लाटात मागल्या वाटात रंगांचं आले उधाण. वाळूत बैसल्या ठाईच गेले लंगून सागर सात, वाळूत बैसल्या ठाईच गेले लंगून सागर सात. दुपार सुनी सर्वांनी भोगिली मागीची चांदणी रात.
नुरले अंगण नुरला साजण, नुरले अंगण नुरला साजण, नुरले मी स्वतात, कापूर तेवढा तेवत होता निवांत निळ्या जळात, कापूर तेवढा तेवत होता निवांत निळ्या जळात. असं हे बोरकरांचं मन तर संवेदनशील तर होतंच आणि त्यात गोव्याच्या निसर्गभूमीत जन्मल्यामुळे सगळे निसर्ग घटकही त्यांना प्रिय. पण सर्वात जवळचा आणि आवडणारा तो म्हणजे समुद्र. गोव्यात नवमीच्या चांदण्या रात्री समुद्र संथ असतो, म्हणजे त्यावेळेला भरती ओहोटी नसते. अशा समुद्राला गोव्यात भांगर समुद्र म्हणतात. आणि असा समुद्र बोरकरांना फार आवडायचा. मग त्यांच्या समुद्र बिलोरी ऐना ह्या कवितेत तो समुद्र कधी सृष्टीचा बिलोरी ऐना बनतो, कधी माड माथे झुकवतात, तर कधी न्हाण्यासाठी चांदणं पाण्यात उतरतं. आणि सृष्टी ही 5व्या महिन्यातील गर्भवतीसारखी तृप्त शांत झालेली भासते. जणू निसर्ग हा स्त्री रूपच झालाय. समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला 5वा महिना. समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला 5वा महिना. वाकले मानाचे माथे, चांदणे पाण्यात नाते. आकाश दिवे लावित आली कार्तिक नवमीची रैना. समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला 5वा महिना. कटीस अंजिरी नेसू, कटीस अंजिरी नेसू, गालात मिश्किल हसू. मयूर पंखी मधुर डंकी, उडाली पोरती मैना. समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला 5वा महिना. लावण्य जातसे उतू, लावण्य जातसे उतू, वायाच चालला ऋतू. अशाच वेळी गेली सकाळी करून जीवाची दैना. समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला 5वा महिना. समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला 5वा महिना. सृष्टीला 5वा महिना. सृष्टीला 5वा महिना. या सुंदर कवितेविषयी एक आठवण. या प्रतिभावान कवीच्या शेवटच्या दिवसात जेव्हा सुनीताबाई देशपांडे त्यांना भेटायला गेल्या, तेव्हा बोरकरांनी त्यांना समुद्राची कविता म्हणायला सांगितली. सुनीताबाईंनी समुद्राऐवजी सागर शब्द असलेली कविता ऐकवली, पण बोरकरांनी त्यांना समुद्राचीच कविता म्हण असं सांगितलं. तेव्हा सुनीताबाईंनी ही कविता ऐकवली. या रसिक कवीने ऐकलेली ही शेवटचीच कविता ठरली. अशा निळ्याशा समुद्राच्या सानिध्यात त्यांनी आपलं सगळं आयुष्य व्यतीत केलं. कदाचित म्हणूनच बोरकर आपल्या कवितांना निळावतीच्या कळ्या म्हणायचे. निळाशार समुद्र आणि सोबतीला तसंच निळभोर आकाश. मग ते निळ्या रंगाच्या प्रेमात न पडतंय तरच नवल. त्यांच्या बऱ्याच कवितांमधून त्यांनी ही निळाई रसिकांसमोर उलगडली. आपल्याला निसर्गातल्या निळ्या रंगाचं कौतुक दाखवताना ते इतके विविध शब्द योजतात की ज्याची आपण कधी कल्पनाही केली नसेल. जसं की मखमाली निळा, ओलसर निळा, गोलसर निळा. आणि ही निळाई वर्णन करता करता ते अलगद आपल्याला अध्यात्माच्या प्रदेशात घेऊन जातात. त्यांच्या थवेसारख्या कवितेमधून बोरकर आपल्याला फुलपाखरांचे अनंत रंग दाखवतात, तर निळा या कवितेतून कृष्णमय जगाची अनुभूती देतात. निसर्गाशी एकरूप झाल्यावर आलेला आध्यात्मिक अनुभव अद्वैत जगाशी सहजपणे जोडला जातो हे सत्य देखील ते त्यांच्या निळा या कवितेतून सांगून जातात. एक हिवटीचा निळा एक धुवटीचा निळा, एक हिवटीचा निळा एक धुवटीचा निळा, दूर डोंगरांचा एक जरा त्यांच्याहून निळा. मोर पिसाच्या
पिसाच्या डोळ्याचा एक मखमाली निळा, मोर पिसाच्या डोळ्याचा एक मखमाली निळा, इंद्रनिळा त्याला एक गोड राजबिंड निळा, विसावल्या सागराचा एक ओलसर निळा, विसावल्या सागराचा एक ओलसर निळा, आकाशाच्या घुमटाचा एक गोलसर निळा. असे नाना गुणी निळे किती सांगू त्यांचे लळे, ज्याच्यामुळे नित्य नवे गडे तुझे माझे डोळे. जेथे उगवे मावळे त्यांचा लावण्य सोहळा, जेथे उगवे मावळे त्यांचा लावण्य सोहळा, असा कालिंदीच्या काठी एक इंदीवर निळा. होऊ आपणही निळ्या, होऊ आपणही निळ्या, करू त्यासी अंगसंग. निळ्या झाल्या त्यांच्या संगे रंग खेळतो श्रीरंग, निळ्या झाल्या त्यांच्या संगे रंग खेळतो श्रीरंग. खरंच या कवितेमध्ये कवी बोरकर आपल्याला एका वैचारिक उंचीवर नेऊन ठेवतात. स्वतःच्या विचारांसोबतच ते रसिकांनाही एक अलौकिक अनुभव घेण्यास भाग पाडतात. अशीच एक वेगळी अनुभूती त्यांच्या हवा पावसाळी या कवितेतून येते. सुखाच्या तळाशी नेहमीच कुठेतरी एखादं दुःख दडलेलं असतं. दुःखामागूनच कधीतरी सुख येत असतंच, हे केवढं तरी मोठं तत्वज्ञान बोरकर इथे सांगतात. आणि तरी सुद्धा कोणतंही कारण नसताना उरात, अंतःकरणात, हृदयात एखाद्या गर्द काळ्या पावसाळी रात्री काहीतरी कालवा कालव होत राहते. हवा पावसाळी जरा रात्र काळी, ढगा आडचा चंद्र थोडा फिका, दिवे दूर काही धुक्याच्या प्रवाही, जळी फूल कोणी मुळा मोडला. कुठे दाट झोपी उभे माड झोपी, पथी झावळ्यांच्या खुळ्या सावल्या. कुठे सर्द वारा जरा गर्द खारा, जिवा स्पर्शनी त्याही थांबावल्या. कुणी बांग देतो कुणी वेध घेतो, अकस्मात तेजा रती गाजवे. सुखाच्या तळाशी किती दुःख राशी, पुरी कारणा वीण ही कावली. नदी आज जागी उदासी अभागी, नदी आज जागी उदासी अभागी, अजूनी न येईच ह्या सागरा. हवा पावसाळी जरा रात्र काळी, हिची आगळी आज काही तरा, हिची आगळी आज काही तरा. अशा उदासीनतेने भरलेल्या आणि भारलेल्या ह्या आणि अशा अनेक कवितांमधून सुद्धा बोरकर सकारात्मकता शोधतात. बरेचदा बोरकर निसर्गाकडे एका मानवी दृष्टिकोनातून बघताना दिसतात. सृष्टीत दिसणारी प्रत्येक गोष्ट त्यांच्या दृष्टीतून मानवी जीवनाशी जोडलेली असते. त्यांच्या अपर्ण चाफ्याला फुले या कवितेत एका पांढऱ्या चाफ्याच्या झाडाचं आणि एका एकट्या पडलेल्या वयस्कर वृद्धाचं एकरूपत्व अगदी मोजक्याच पण सुंदर शब्दात त्यांनी वर्णन केले. ह्या एकाकीपणात सुद्धा एक सकारात्मकता बोरकरांनी अधोरेखित केली. चाफ्याच्या झाडाला जेव्हा फुलं येतात तेव्हा त्याची सगळी पानं गळून गेलेली असतात. तसंच मुलांचे संसार जेव्हा फुलांच्या रूपाने बहरतात तेव्हा तिथे आईवडिलांचं अस्तित्व जवळजवळ नाहीसच होतं, असं काहीसं बोरकरांना वाटतं. आणि म्हणूनच चाफ्यावर फुललेली पांढरी शुभ्र टवटवीत फुलं पाहून बोरकरांना आपल्या मुलांची आठवण येते. जोपर्यंत श्वासात श्वास आहे, जगण्याचं हे रहाटगाडगं चालू आहे, तोपर्यंत संपलेल्या आणि येणाऱ्या प्रत्येक पिढीमध्ये ते गाढ असं नातं जोडून पाहतात. झाडावर फुलणाऱ्या चाफ्याच्या फुलांमुळेच त्यांना जीवनाची संध्याकाळ सुद्धा रम्य आणि अद्भुत पहाटेसारखीच वाटते. त्यांच्या आयुष्याची पाळंमुळं सुद्धा चाफ्याच्या झाडाप्रमाणेच अगदी खोल खोल त्यांच्या कुटुंबात पुढच्या मागच्या पिढ्यांमध्ये रुजतात. आले आपण चाफ्याला तुरे पांढऱ्या फुलांचे, आले आपण चाफ्याला तुरे पांढऱ्या फुलांचे, मला आठव दाटले माझ्या पांगल्या मुलांचे. वाकलेल्या वास्तू सवे एकाकी मी नित्य जाता, वाकलेल्या
वास्तू सवे एकाकी मी नित्य जागा गता अनागतामध्ये गाढ जोडू पाहे धागा अट्टाहास चाले लहा चाले जोर रहाट अट्टाहास चाले लहा चाले जोर रहाट त्याचमुळे संध्याकाळ मला अद्भुत पहाट पहाटेला येती फुले पहाटेला येती फुले डोळा गोळा होती मुले चाफ्या परी माझी सुद्धा खोल खोल जाती मुळे चाफ्या परी माझी सुद्धा खोल खोल जाती मुळे सुख आणि दुःख एकमेकांना बिलकुलच असतात. बोरकरांनी त्यांच्या अनेक कवितांमधून दुःखावर एकाकीपणावर मात केलेली दिसते. त्यांच्या गळण्या आधी या कवितेत देखील आपलं म्हातारपण जे त्यांनी निसर्गातल्या पानगळीशी जोडलंय ते कसं आनंदाने उपभोगायचं याचा वस्तुपाठच बोरकरांनी या कवितेतून दिलेला आहे. बोरकरांच्या कविता जशा सौंदर्यवादी आहेत तशा जीवनाबद्दल असीम आशावाद निर्माण करणारेही आहेत. आयुष्यावर भरभरून प्रेम करणारे बोरकर म्हणतात, कितीही प्रतिकूल परिस्थिती असो, कितीही संकट येऊ दे, आपल्यात शक्ती आहे, प्राण आहे, तोपर्यंत हे आयुष्यातले सुखदुःखाचे सोहळे आनंदाने समरसून जगायचे आणि हीच जगण्याची उजू कायम ठेवायची. बोरकर असंही म्हणतात, कवितेत संगीत असतंच. कविता कवीला नुसतीच दिसत नाही तर ऐकूही येते आणि म्हणूनच त्यांची प्रत्येक कविता सहजपणे गावीशी गुणगुणावीशी वाटते. त्यांच्या गळण्याआधी ह्या कवितेत त्याची प्रचिती येते आणि अशा बऱ्याच कवितांमध्ये त्यांच्या अंतःकरणातलं संगीत उतरलेलं दिसतं. गळण्याआधी सळसळूनही रंग उधळती पाने, गळण्याआधी सळसळूनही रंग उधळती पाने, आग लागल्या गतरायांचा फाग खेळती राणे, ज्वाळांचे जणू लोळ झोंबती लाल पीत नारिंगी, ज्वाळांचे जणू लोळ झोंबती लाल पीत नारिंगी, वर्णांचा वर्णोत्सव घेतो उसळ्या चंगी भंगी, उन्हे सांजची सरी सरींनी त्यात ओती ती सोने, उन्हे सांजची सरी सरींनी त्यात ओती ती सोने, झडती पाने देखील होती अमृत भरले दाणे, झडण्याची चाहूल लागता असा महोत्सव त्यांचा, झडण्याची चाहूल लागता असा महोत्सव त्यांचा, सणगणुनी पिटितात चौघडा येणाऱ्या मरणाचा, झाडे राने उंच उडविती पर्णांतून पताका, झाडे राने उंच उडविती पर्णांतून पताका, शाखा शाखातून टाकिती सुख संतोष शलाका, म्हणती आता अपर्ण हो, म्हणती आता अपर्ण हो, झेलू हिमसुम वर्षा, हे सामोरे सहर्ष आम्ही नव्या जिण्याच्या स्पर्शा, मी जागलो उत्सुक त्यासह, मी जागलो उत्सुक त्यासह अपर्ण होण्यासाठी, रोमांचातून झडती वर्षे रंगत पोटी पाठी, वर्षे रंगत पोटी पाठी. तर बोरकरांची निसर्गाशी एवढी तद्रुपता का आहे बरं? कारण लहानपणी त्यांनी त्यांच्या आजीला घरातल्या गायींशी, कुत्र्या मांजरांशी, अंगणातल्या तुळशीशीही बोलताना पाहिले. त्यामुळेच की काय, दुःखाने बेजार झाल्यावर आपणही ढगांशी, झाडाझुडपांशी, पाखरांशी, फुलपाखरांशी बोलून जीव हलका करीत असू असं ते म्हणत. निसर्गाबरोबरची त्यांची ही तल्लीनता बघून वाटतं की बोरकरांना नक्कीच निसर्गाची भाषा येत असावी. कारण बघा ना, निसर्गाच्या प्रत्येक चराचरात त्यांना वेगळेपण दिसतं. प्रत्येक झाडामध्ये सौंदर्य दिसतं, त्यासोबतच त्यांना पानं, फुलं, पाखरं, ढग, डोंगर, लाटालाटांमधून सौंदर्य दिसतं आणि त्याची रूपकळाही त्यांना वेगळी भासते. अशा अनेक शब्दकळा, त्यांच्या रूपकळा ह्या कवितेतून आपल्यासमोर येतात आणि आपण अक्षरशः वेडावून जातो, भारावून जातो. खरंच या सगळ्या कवितांमधून जाणवत राहतं की बोरकरांचं अख्खं आयुष्यातील प्रत्येक दिवस
प्रत्येक क्षण प्रत्येक कृती ही निसर्गमय झालेली दिसते आणि त्यामुळेच त्यांची प्रत्येक कविता जणू लावण्याची जत्राच वाटते. प्रति एक झाडा माडा त्याची त्याची रूपकळा, प्रति एक झाडा माडा त्याची त्याची रूपकळा, प्रति एक पाना फुला त्याचा त्याचा तोंडवळा. असो पाखरू मासोळी जीव जिवार मुंगळी, असो पाखरू मासोळी जीव जिवार मुंगळी, प्रत्येकाची टेव ठेव काही आगळी वेगळी. असो ढग असो नग त्याची अद्भुत रेखणी, असो ढग असो नग त्याची अद्भुत रेखणी, जी जी उगवे चांदणी तिच्या परीने देखणी. उठे फुटे जी जी लाट तिचा अपूर्वच थाट, उठे फुटे जी जी लाट तिचा अपूर्वच थाट, फुटे मिटे जी जी वाट तिचा अद्वितीय घाट. भेटे जे जे त्यात भरे अशी लावण्याची जत्रा, भेटे जे जे त्यात भरे अशी लावण्याची जत्रा, भाग्य केवळे आपली चाले त्यातूनच यात्रा, भाग्य केवळे त्यातूनच चाले त्यातूनच यात्रा, आपली चाले त्यातूनच यात्रा.